आता गॅस गेलाय म्हणून आम्ही चुलीवर करतोय. चूल आणि हा दुसरा भाग कुठला काय बांगडा फ्राय अतिउत्तम आणि छान झालं. तर आता मी थोडं जेवण जेवतो आणि बाबूला पण सांभाळतो लगेच. शुभ दुपार मित्रांनो. आजच्या या भागामध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर पण तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आता दुपारचे वाजले 2:15. काल आम्ही गेलेलो नांट्यामध्ये, चिखलगावमध्ये गेलेलो. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आणि त्यानंतर फिरून आल्यावर कुठे जायचं यामध्ये आमचा सगळा वेळ निघून जातो आणि आम्ही नेहमीप्रमाणे 4 किंवा 5 वाजता फिरायला जातो. तर आजच्या या भागामध्ये कुठे जाणार आहोत अजून पण आम्हाला माहित नाहीये. इथे आई भाकऱ्या भाजते, तर म्हटलं की व्हिडिओची सुरुवात इथून करावी, असं की दुपारचं जेवण दाखवून तुम्हाला. तर आईने ऑलरेडी ते भाकऱ्या भाजलेल्या आहेत तांदळाच्या. आणि तिकडे मावशी लाटून देते भाकऱ्या, इथे मी आणून देतोय. भाकऱ्या भाजते आई. किती मस्त वाटतं ना असं शांत चुलीच्या भाकऱ्या. आणि मच्छी फ्राय. काय बनवलं मच्छीमध्ये आई? बांगडे फ्राय. बांगडा फ्राय. भाकरे झाले ना का मग बांगडे फ्राय करायचं याच्यावरच. आणि आणि मुशी पण आणली ना. मुशी झाली. सिलेंडर गेला. मग चूल आली. आता सिलेंडर आमचा गेलाय. तर सिलेंडर गेला म्हणून काय झालं, ऑलरेडी एक बॅकअप आहे आपल्याकडे आणि ती म्हणजे आपली चूल. म्हणजे सिलेंडर आहे आमच्याकडे पण तो लावून देणारा कोण नाही. असं माझा काही उपयोगच नाही. मला तर भीती वाटते सिलेंडर वगैरे लावायला. फुंकणी तुझ्याकडे आई? नाही. हा शॉट जो तुम्हाला दिसतो तो वाईड अँगल मध्ये आणि एकदम मोठा दिसतो ना तो असं सुपर व्ह्यू मध्ये. असे शॉट वाईड अँगल मध्येच घ्यायचे, नाही तर सुपर व्ह्यू घेतला ना तर असे कॉर्नर मधली माणसं असे वाकडे तिकडे दिसतात. आणि तर मच्छ्या. तर आता भाकरी भाजून झाल्यावर आता बांगडा फ्राय करणार आहे. गाण मावशी लाजते काय? तिथे आपल्यासोबत आले मावशी. किती छान दिसते आज केसामध्ये फणी वगैरे घालून. कुठे चालली कुठे अगं? तर आता आपण करणार आहोत, भाकऱ्या भाजून होत आहेत आपल्या आणि साईड बाय साईड आता करणार आहोत बांगडा फ्राय. हे बघा, बांगड्याला मस्त मसाला लावून हे बघा. इथे तुम्हाला मुशीचे म्हणजे शार्क, इथे बेबी शार्क तुम्हाला दिसते म्हणजे मुशी. मस्त बांगड्यांना मसाला वगैरे लिंबू वगैरे पिळून मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवले आणि आता याला पण तेलात फ्राय करणार आहोत. भात घातलेला तर एका साईडने कडी येते, एका साईडने कडच नाही. हो बिर्याणी आणायचं. आता गॅस गेलाय म्हणून आम्ही चुलीवर करतोय. जर रात्री गेला असेल तर मावशी बोलली बिर्याणी खाल्ली असती. तुम्ही बिर्याणी खाल्ली असते. इथे आईने भात केलाय. वाव. वैलावर म्हणजे चूल आणि हा दुसरा भाग कुठला काय वैल नसं काय बोलतात. अच्छा, हिला चूल बोलतात आणि चुलाच्या भावाला वैलावर वैल. ओके, आपण एक काम करूया आता ना, हा रेसिपीचा भाग आपण वेगळा करूया आणि आता संध्याकाळी फिरायला जाऊ ना तो आपण वेगळा ठेवूया. आई आता आपल्याला सांगेल की बांगडे कसे फ्राय करायचे. आई काय काय करणार आहे आता? एवढा चूल नको, पेटल तवा. कमी कर जरी चूल. चुलीला बटन नाही आई असं कमी करायचं वगैरे. कमी करायचं बटनच नाही. बघ एवढं बस झालं ना. तर थोडं तेल टाकलंय आता तव्यावर. तर आता आई आपल्याला सांगेल की बांगड्यामध्ये हे मॅरिनेट करायला जे मसाला टाकले ते काय होतं. काय होतं आई? लिंबू, मीठ, तिखट, हळद, मसाला आणि सोबत मुशी पण फ्राय करणार आहे की. मी कधी मुशी फ्राय खाल्ली नाही. पीठ लावलं ना का करपतंय. बघ एक पीठ लावू नको, करपतंय. पायावर उडलं. आता किती असं करायचं जोपर्यंत फ्राय नाही. या मित्रांनो दुपारचं जेवण घ्यायला. अरे आपल्यावर तेल उडालं आपल्या कॅमेरावर लेन्सवर. आणखी मला पण दे मुशी फ्राय.
व्हेजिटेरियन आहे. दोन, अंकितला दोन, मला दोन. दोन दोन मला जास्त पाहिजे ना तर दोघात भांडणं होतील परत. तुम्ही 3 घ्या, मला 2 द्या. पुन्हा नाही खाणार. अंकित आणि माझ्यात भांडणं होतील मला सांगतो. बस इथे आईने ऑलरेडी भाकऱ्या भाजलेल्या तुम्ही बघितल्या. बांगडा फ्राय. आपला भाऊ म्हणजे माझा भाऊ अंकित आज त्याला खूप कामं आहेत, कॉलेजची कामं आहेत, त्यामुळे 2 दिवस आपल्यासोबत तो नाही दिसणार आता. त्याला पीठ लावलेलं. कसं प्लेट दिला? प्लेट बीट काय नाही, खायचं बोलायचं. बरोबर, जे ताटात पडेल ते खायचं, कमी पडायचं. तर मित्रांनो आज आपल्याकडे जेवणात आहे तांदळाच्या भाकरी, त्याच्यानंतर फ्राय केलेले बांगडा आणि मुशी, आणि परत मुशीचं कालवण सुद्धा केलं आहे. बाय, थँक्यू आई. थँक्यू आई. थँक्यू मावशी. ओके, आपले मासे काढायला म्हणजे बांगडा काढायला मावशीने प्लेट आणले. तेल आपण थोडं जास्त टाकलेलं, कारण अजून आपल्याला ही पण मच्छी फ्राय करायची आहे. हा बघा, हा बांगडा होता ना त्याला आपण पीठ लावलेलं, त्यामुळे तो काळा दिसतो थोडा, आणि हे डायरेक्ट आपण फ्राय केलेलं. थोडं लांबच बसतो तर तेलाचे चटके पडतायत. ही कोण आहे? सारा आहे का? सारा गेली कुठे? सारा दिसतच नाही आता. मच्छर तिच्या मागून. सारा कुठे गेली मावशी? दिसतच नाही. 2दा येऊन गेलो गावी. तुम्हाला सारा कोण माहिती आहे? आपण माहिती आहे एक ब्लॉग बनवलेला, दापोली या मार्गाने फिरत, त्याच्यात एक शॉर्ट होता, त्याच्यामध्ये एक दाखवलेली ती सारा. सेट 2, सेट 1 तळून झाले, आता सेट दुसरा टाकतो, त्यामध्ये आपल्याला मुशी पण टाकणार आहे. सेट 2 बांगड्यांचा फ्राय करायला टाकलेला आहे. मित्रांनो तिसरा सेट घेतला जाईल तो मुशी फ्राय. एवढे बस होते. मी फक्त रस्ता बनवलेला आहे ना, तर आवडली ना तर दुसऱ्या टायमाला खायचं. मला तर सगळ्या मच्छी फ्रायच आवडते. मित्रांनो तुम्ही सांगा तुम्हाला कोणती फिश कशी आवडते, म्हणजे फ्राय आवडते, कालवणात टाकून आवडते? ही मच्छीवर अवलंबून आहे ना कोणती मच्छी असेल. मी पहिल्यांदा बघितलं मच्छी फ्राय. आम्ही पण पहिल्यांदा पहिल्यांदाच खाल्ले. आता ते पण गेले ना तेव्हा खाल्ले. तुपा फ्राय फ्राय करते. आणि मी म्हणजे आता 15 दिवस कुपा फ्राय खाल्ल्यानंतर मी कुपा फ्राय तुम्ही घेतलंच मला नाही कुपा हे मुशा फ्राय. आणि हो तिने लेप मोठी लेप बारकी पण तळची नाही आपण आम्ही बारकी आम्हाला नाही एकट्या पुरतं, नाही तर आम्हाला नाही आवडत नाही म्हणजे लागतं चांगलं. एवढा टाइमपास पण करते. एवढा वेळ का 2 वाजून गेला आधी. अगं सिलेंडर गेला आणि लागत नाही. तर मित्रांनो आपलं बांगडा फ्राय पण झालं, मुशी फ्राय पण झालं. आणि आईला सवय नाही आता बसून चुलीवर वगैरे गॅसवर कसं उभं राहून आपण करतो, त्यामुळे आईचे पाय दुखले, तर आई असं पाय सोडून बसले जरा. तर आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आपण टेस्ट करून बघूया की कसं लागते ते. ऑफकोर्स एकदम मस्तच असणार, कारण आईच्या हातचं ना सगळं आवडतं. जेव्हा जे चिकन मसाला फ्राय बनवते ना, परत कोळंबी फ्राय वगैरे मस्त असं सुक्क कालवणामध्ये, परत बोंबलाची चटणी, पालक पनीर, पावभाजी, चिकन रोल वगैरे आई करते ना, ते एकदम भारी आवडतं मला. तर आता आपण जेवताना बघूया कशी वगैरे टेस्ट झाली आणि सांगूया. तरी त्याला पाठवलीच नाही कुणाला तो मामा ते पप्पा आले. विशांक दुपारचं जेवण रेडी झालं मित्रांनो. आता जेवणात दाखवतो की काय काय आहे. हे बघा, जेवणात आहे आपल्याकडे मुशीचं कालवण, फ्राय केलेली मुशी, फ्राय केलेला बांगडा, भात आणि तांदळाची भाकरी. ते विशांक आहे, अंकित, मावशी, आई आणि तुम्ही सगळ्यांनी या जेवण. तर आपण टेस्ट करून बघूया की कसं झालंय सगळं वगैरे. भात खायला, चपाती, भाकरी खातो. घशात अडकल का? तोड
तू खा ना आई तुझं मी कसं छान झालं. कैरी असते ना अजून मजा आली असते. मे महिन्यात तेव कैरी खा. आपण कधी मे महिन्यात आलो ना आपण जवळा कसा बनवतो परत बोंबलाची सुकट वगैरे हे सगळं दाखवूया आपण. मुशी फ्राय चांगलं आहे. आता एक शेवटचं ट्राय करूया बांगडा फ्राय. मी काय खात नाही मी फक्त प्लेटमध्ये दाखवायला तुम्हाला सांगितलं. आले बाबू चल. छान झालं. तर नेहमीप्रमाणे जेवण आपलं अतिउत्तम आणि छान झालं. तर आता मी थोडं जेवण जेवतो आणि बाबूला पण सांभाळतो. तर आजची मी तेच व्हिडिओ संपवतो आणि भेटूया आपण पुढच्या कोण आहे? भागात. आई आणि मी वगैरे फिरायला जाऊ तेव्हा. विशाल कुठे जायचं फिरायला? कुठे जायचं बाबू फिरायला? तर पुढच्या भागामध्ये भेटूया जेव्हा आपण फिरायला जाऊया. बाय बाय. पिठात हे कर. थांब थांब. दाब त्यांना दाब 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 दाब. शिवांगी मावशी. ए नको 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 हाय शुभांगी मावशी. काकी बघा स्वप्नील बंद कर. विशांग बॉय. विशांग बॉय. अरे सॅनिटायझर घेतलं.